वेलकम टू रश्मीज रसोई। नॉर्मली वांग म्हटलं तर कोणाच्याच आवडीचं नसतं, पण आज मी तुम्हाला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे वांग्याचे अगदी क्रिस्पी काप कसे फ्राय करायचे ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। वांग्याचे काप फ्राय करण्यासाठी आपण हे बघा, हे काळं वांग घेतलं आहे। नंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरचा आगरी कोळी मसाला, 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट यूज करणार आहोत। नंतर तांदळाचं पीठ घेतले अर्धी वाटी, पाव वाटी रवा आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। सर्वात आधी हे जे काळं वांग आपण घेतले, धुवून घेतले, ह्याचे आपण काप करून घेऊया किंवा ह्याच्या फोडी करून घेऊया। हे पुढचं टोक आहे ना, हे काढायचं आहे। नंतर खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, असे हे मी राउंड राउंड ह्याचे स्लाइस करून घेते। हे बघा, एवढ्या ह्या जाडीची किंवा एवढ्या ह्या ब्रेडची आपण हे असे स्लाइस करायचे आहेत आणि कापल्याबरोबर लगेचच पाण्यात घालायचं आहे, कारण का सर्वांनाच माहिती आहे वांग बाहेर ठेवलं तर लगेच ते काळं पडते। असे हे वांग्याचे स्लाइस आपण करून घेतलेत, लगेचच पाण्यात घालूया आणि ह्याला आता मॅरिनेट करून घेणार आहोत। हे सगळे वांग्याचे काप आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। काढून घेतल्यानंतर ह्याच्यावर आपण पहिला मीठ स्प्रिंकल करूया आणि मीठ ॲड केलं का पहिला हे वांग्याला छान चोळून असं घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूला मीठ लागलं जातं। मीठ लावून झालं की ही आलं लसूण पेस्ट आहे, घरीच बनवलेली आहे, ही ॲड करूया चमचाभर। नंतर हळद पण अशी व्यवस्थित अशी स्प्रेड करून स्प्रिंकल करायची। नंतर मी हा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय, तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला यूज केलात किंवा मिरची पावडर यूज केली तरी चालू शकते। आता व्यवस्थित ह्या मसाल्यांनी आणि आलं लसूण पेस्टनी वांग्याला मॅरिनेट करून घ्यायचे। हे बघा, सर्व वांग्याच्या फोडींना आपण मॅरिनेट करून घेतलं। आता लगेचच ह्याला आपण फ्राय करणार आहोत। त्याच्या आधी तांदळाची पिठी आणि रव्याची कोटिंग बनवून घेऊया। वांग्यासाठी कोटिंग बनवण्याकरता आपण ही तांदळाची पिठी घेतली आहे। ह्यात आपण 2 टेबलस्पून एवढा रवा ॲड करणार आहोत। तुम्ही फक्त तांदळाची पिठी किंवा फक्त बारीक रवा यूज केलात, हा मी नॉर्मल आपला जाडाच रवा घेतलाय, तुम्ही फक्त बारीक रवा किंवा फक्त तांदळाची पिठी यूज केली तरी चालू शकतं। आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलंय। आता वांग कोट करून घेणार नाही, तव्यात तेलात सोडतानाच आपण ह्याला कोट करून मच्छीसारखं सोडणार आहोत। ऑलरेडी गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवलेला, जेव्हा आपण वांगी मॅरिनेट करायला घेतलेली ना, लो फ्लेमवरच, ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत, कारण का ही वांगी आपण सेम मच्छीसारखी शॅलो फ्राय करणार आहोत आणि गरज लागली तर वरना थोडंसं तेल आपण ॲड करणार आहोत। तवा गरम असल्यामुळे तेल पण गरम झालं। हे बघा, ही वांग्याची स्लाइस एक घेतली आणि ही जी कोटिंगसाठी आपण पीठ तयार केलेलं, व्यवस्थित ह्याला असं कोट करून घ्यायचं आहे। एक्स्ट्राचं पीठ आहे ते असं थोडंसं असं झटकायचं, म्हणजे असं हे केलं का निघून जाते। आता एक एक करून आपण हे वांग्याचे स्लाइस तेलावर सोडणार आहोत। लक्षात ठेवा, वांग तेलात सोडताना गॅसची फ्लेम थोडी लोवरच ठेवायची आहे, नाहीतर लगेचच हे वांग काळं पडेल आणि दिसायला आणि टेस्टला पण छान नाही दिसणार। एक एक करून हे स्लाइस मी असे तेलावर सोडते।
एक एक करून सर्व वांग्याच्या फोडी आपण ह्या तेलात सोडल्यात। आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर करणार आहोत आणि 1 मिनिटासाठी एक बाजू त्याची होऊ देणार आहोत। 1 मिनिटभर झालाय। आता एक एक करून हे वांग्याचे काप आपण पलटून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता किती सुंदर असे मिनिटभरातच कमी तेलावर हे वांग्याचे काप आपले फ्राय करून झालेत। सर्व असेच मी हे काप पलटून घेते। आता हे सर्व काप पलटून झाले की पुन्हा मागची बाजू देखील आपल्याला तशीच फ्राय करून घ्यायची आहे। आणखी मिनिटभर झाले, पुन्हा आपण हे काप पलटून घेऊया। आता गॅसची फ्लेम मी थोडी हायवर करते आणि हाय फ्लेमवर उलटपालट करून आपण ह्याला छान क्रिस्पी बनवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता सुंदर असे आपले हे वांग्याचे काप फ्राय करून झालेत। आता हे रेडी झालेले काप आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असे अगदी 2 टेबलस्पून तेलातच फ्राय केलेले हे वांग्याचे काप आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। हे वांग्याचे काप तुम्ही कोणत्याही पातळ आमटी सोबत किंवा तिखट वरणासोबत तोंडी लावण्याकरता देखील यूज करू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे वांग्याच्या कापची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी हे वांग्याचे काप घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे वांग्याचे काप कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या वांग्याच्या कापचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।